नागरिकत्व कायद्यावर राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी स्वाक्षरी केल्यानंतर हा कायदा देशभरात लागू केला आहे. मात्र या कायद्याला महाराष्ट्रासह सहा राज्यांनी तीव्र विरोध केला आहे. ईशान्येकडील राज्यात हिंसेचा आगडोंब उसळला आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सरकारने हा कायदा आपल्या राज्यात लागू न करण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रात काँग्रेसचे गटनेते आणि मंत्री बाळासाहेब थोरात यांनी तर महाराष्ट्र प्रदेशात मुख्यमंत्री कमलनाथ यांनी हे संकेत दिले आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सांगितले की नागरिकत्व दुरुस्ती विधेयक संसदेत पारित करून याचा कायदा करून केंद्र सरकार आम्हाला हा कायदा पाळण्याची सक्ती करू शकत नाही. दुसरीकडे छत्तीसगडनेही हा कायदा लागू न करण्याचे संकेत दिले आहेत. अशा आता एकूण सहा राज्य असे असतील जी या कायद्याचा विरोध करताना दिसत आहेत. यापूर्वी पंजाबचे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंह यांच्या कार्यालयाकडूनही घोषणा केली की राज्यात हा कायदा लागू केला जाणार नाही. पंजाबचे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंह यांनी हे विधेयक म्हणजे भारताच्या धर्मनिरपेक्षतेवरील हल्ला असल्याचं सांगत आमच्या राज्यात हे विधेयक लागू करण्यात येणार नसल्याचं जाहीर केलंय. केरळचे सीएम पिनरी विजयन यांनी सांगितले की त्यांनाही हा कायदा मान्य नाही. विजयन यांनी याला घटनाबाह्य म्हणत केंद्र सरकार भारताची धार्मिक आधारांवर फाळणी करण्याचा प्रयत्न करत आहे अशी टिप्पणी केली आहे. पश्चिम बंगालच्या तृणमूल सरकारचे मंत्री डेरेक ओब्रायन यांनी केंद्र सरकारवर ताशेरे ओढत पश्चिम बंगालमध्ये एनआरसी आणि कॅप हे दोन्ही लागू केले जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान नागरिकत्व कायद्याविरोधात ईशान्य भारतात उग्र आंदोलने सुरू आहेत. आंदोलनकर्त्यांनी प्रवाशांनी भरलेल्या एका ट्रेनला आग लावण्याचा प्रयत्न केला. राज्यात पोलीस गोळीबारात आतापर्यंत 2 ठार तर 9 जण जखमी आहेत. दिब्रुगढमध्ये जमावबंदी लागू आहे. ब्युरो रिपोर्ट, झुमा न्यूज, मुंबई.